नमस्कार, प्रणिताज रेसिपी मराठीमध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करते। तर आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते बघणार आहोत। तर हे माझ्या पद्धतीचं कैरीचं पन्ह आहे। मी नेहमी असंच बनवते आणि खूप छान चविष्ट होतं। उन्हाळ्यामध्ये शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी फार उपयोगी आहे। तर चला आता आपण पन्ह बनवायला घेऊया। तर त्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत 2 कैऱ्या। तर या प्रकारे ह्या कमी आंबट असलेल्या कैऱ्या इथे मी घेतलेल्या आहेत। तर आता ह्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत। आता एका कुकरमध्ये खाली पाणी घालून या प्रकारे वरती एका प्लेटवर ह्या कैऱ्या मी वाफवायला ठेवलेल्या आहेत, जे छान या शिजतील या पाण्याने। आता 2 ते 3 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला ह्या छान शिजवून घ्यायच्या आहे या प्रकारे। तर बघा इथे 2 शिट्ट्यानंतर कैऱ्या छान शिजून तयार झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता। आता आपण ह्या एका भांड्यामध्ये काढून घेऊया। आता याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे या प्रकारे चमच्याने। तर थोडं थंड झाल्यानंतरच याची साल काढायची आणि याचा गर काढून घ्यायचा। तर यातील ज्या गुठळ्या आहेत, जी कोय आहे कैरीची, ती पण आपण आता वेगळी करून घेऊया। तर या कैऱ्यांचं एक वैशिष्ट्य, याला गर खूप निघतो आणि या कैऱ्यांचं पन्ह बनवताना यामध्ये साखर जास्त लागत नाही, म्हणजे कमी गोड आपल्या पोटामध्ये जातं। तर या पद्धतीने इथे मी हा पल्प काढलेला आहे। आता यामध्ये मी थोडं पाणी घातलंय आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा छान असा एकदा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे हा एकसारखा होईल। यातले जे धागे आहेत किंवा ज्या गुठळ्या आहेत त्या प्लेन होतील। तर इथे तुम्ही रवीच्या साहाय्याने सुद्धा हे करू शकता, पण मिक्सरमध्ये हे छान प्लेन असं तयार होतं, तुम्ही बघू शकता या प्रकारे। बघा आता हा गर एकसारखा झालेला आहे। आता आपण याला फोडणी घालूया। यासाठी मी अर्धा चमचा तूप घातलंय, त्यामध्ये छोटा अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी जिरं घालते आहे। तर या फोडणीमुळे या पन्ह्याची चव जास्त वाढते, म्हणून मी इथे पन्ह्याला फोडणी देत असते। तर या प्रकारे हे छान तडतडलंय। आता यामध्ये आपण हा जो पल्प आहे, जो गर आहे कैरीचा, तो आपण घालणार आहोत। आता हे घट्ट आहे, तर यामध्ये आपल्या गरजेनुसार पाणी घालायचं आहे। आपल्याला पन्ह ज्या पद्धतीचं हवं, घट्ट पातळ, त्यानुसार। यामध्ये मी 7 ते 8 चमचे साखर घालते आहे। तर साखरच्या ऐवजी आपण गुळही घालू शकता, तरी ते खूप छान होते चवीला, फक्त रंग त्याचा थोडासा लालसर होतो। आता या ठिकाणी आपल्याला थोडं चिमूटभर यामध्ये मीठ घालायचं आहे आणि याला छान उकळी येऊ द्यायची आहे। तर बघा इथे तयार आहे आपलं कैरीचं छान स्वादिष्ट चविष्ट बहुगुणी पन्ह। तर हे पन्ह तुम्ही या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करा। शरीराला थंडावा देणारं, आणि सर्व करण्या अगोदर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता। आणि त्याचबरोबर आपण पीठ पेरून जे बेसन रेसिपी करत असतो, जसे की मोकळे बेसन, म्हणजे आता मागच्याच व्हिडिओला मी चिवडीचे मोकळे बेसन टाकलेले आहे, त्याचबरोबर कोबीचे बेसन, यासोबत सुद्धा तुम्ही हे सर्व करू शकता। खूप छान असा बेत होतो। तर हे चविष्ट पन्ह या पद्धतीने नक्की बनवून बघा। आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा। त्याचबरोबर अशाच पुढील रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सुद्धा जरूर सबस्क्राईब करा। तर पुन्हा भेटूया अशाच एका पुढील रेसिपीमध्ये। तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा। थँक्यू।